हरे कृष्ण. आज आपलं रेकॉर्डिंग करायचं राहिलं. एनिवे आपले 2 श्लोकच झाले, 2 ते 3. तर राहिलं माझं क्षमस्व रेकॉर्डिंग. तर एनिवे ज्यांच्यासाठी आपण सगळे आहोतच इथे, तुम्ही बऱ्याच प्रमाणामध्ये उपस्थिती आहे, त्यामुळे काही हरकत नाही. तर रेकॉर्डिंग आता सुरू केलेलं आहे मी. तर अशा प्रकारे भगवंत सांगतायत की अनन्य भक्ती. मग भगवंत म्हणतायत की तू जर आपलं मन निश्चलत्वाने, मग सुरुवातीलाच भगवंतांनी सांगितलं तुझं मन आणि बुद्धी माझ्यात हे स्थिर कर. आणि हे स्थिर करण्यात तू जर असमर्थ असशील, मग भगवंतांनी या भक्ती कशा प्रकारे करावी हे सांगण्याचा प्रयत्न इथे सुरू केलाय. म्हणजे भगवंत सांगतायत रंग, की तू कशा प्रकारे तुझं मन आणि बुद्धी माझ्या ठाई स्थिर कर. आणि ते जर तुला जमत नसेल, तर तू ते जर करण्यात असमर्थ असशील, तर तू त्या भक्तीच्या नियामक तत्वांचं पालन कर. मग ती कुठली तत्व असू शकतील? भक्ती योगाद्वारे इंद्रियांचं शुद्धीकरण होतं. सद्यस्थितीत बद्ध जीवनांमध्ये इंद्रिय तृप्ती करण्यामध्ये संलग्न झाल्यामुळे इंद्रिय नेहमीच अशुद्धच असतात. परंतु भक्ती योगाच्या अभ्यासाने इंद्रियांचे शुद्धीकरण होऊ शकते. आणि अशा शुद्ध अवस्थेमध्ये इंद्रियांचा भगवंतांशी प्रत्यक्ष संबंध स्थापित होतो. या सांसारिक जीवनामध्ये मी कोणातरी मालकाची चाकरी करीत असेन, पण मी खरोखर प्रेमाने मालकाची सेवा करीत नाही. धनप्राप्ती करण्यासाठी केवळ मी चाकरी करीत असतो आणि मालकालाही प्रेमाशी वगैरे मुळीच कर्तव्य नसते. तो माझ्याकडून काम करून घेतो आणि मला मोबदला देतो. तेव्हा प्रेमाचा प्रश्नच येत नाही. परंतु आध्यात्मिक जीवनाकरिता मनुष्याने शुद्ध अवस्थेप्रत उन्नत झाले पाहिजे. अशी प्रेमाची अवस्था याच इंद्रियांद्वारे भक्ती योगाचं आचरण केल्याने प्राप्त होऊ शकते. बघा, त्या इंद्रियांमध्ये तुम्ही बदल कसा आणू शकता, जो भौतिकतेमध्ये एक असतो आणि आध्यात्मिकतेमध्ये कशा प्रकारे बदल होतो. तिथे कुठेही व्यवहार नसतो हो. जिथे तुम्ही भौतिक गोष्टींमध्ये व्यवहार पाहताय, की मला इतका मोबदला मिळतो, मग मी इतकंच काम करणार. त्याच्यापुढे 3 ते 6 तर 6:05 ला सुद्धा मी तिथून निघून जाणार. कारण मग तिथे भौतिकता आहे हो सगळी. तिथे मला मोबदला फक्त 3 तासाचा मिळतोय. मग मी अजून 5 मिनिटं का देऊ? कारण तिथे कुठेच प्रेमाशी कर्तव्य नसतं. तिथे कुठेच कुठल्याच गोष्टींचं प्रेम देवाण-घेवाण प्रेमाची नसते. 1 सेकंद द्या मला. येस, हरे कृष्ण, क्षमस्व. आणि म्हणूनच अशाच इंद्रियांना आध्यात्मिक गोष्टींमध्ये उन्नती कशी? तर तिथे कुठेतरी प्रेमाची देवाण-घेवाण असते हो. तिथे कुठेच व्यवहार नसतो. वर्तमान स्थितीत हे भगवत प्रेम प्रत्येकाच्या हृदयात सुप्त अवस्थेमध्ये असते. हृदयामध्ये हे भगवत प्रेम निरनिराळ्या प्रकारे व्यक्त होत असते. परंतु हे भौतिक संगामुळे प्रदूषित झालेले असते. चेतो दर्पण मार्जनम. हे प्रदूषित आहे नाही, दूषित झालेलं, हे सगळं कंटॅमिनेट झालेलं असतं. हे सगळं थर साठलेलं असतं हो दोन्हीचा त्याच्यावरती. आणि म्हणून त्याला शुद्ध करणं गरजेचं आहे. हृदयाचं भौतिक संघापासून शुद्धीकरण करून सुप्त स्वाभाविक कृष्णप्रेम पुनर्जागृत केले पाहिजे. हीच भक्ती योगाची संपूर्ण पद्धती आहे. मग त्याच्या नियामक तत्वांचं पालन काय? तर भक्तियोगाच्या नियामक विधी-विधानांचं पालन करण्यासाठी मनुष्याने निष्णात आध्यात्मिक गुरूच्या मार्गदर्शनाखाली विशिष्ट नियमांचं पालन केले पाहिजे. उदाहरणार्थ, प्रातःकाळी लवकर उठून स्नान करणे. अर्च विग्रहाला म्हणजे काय? तर भगवंतांच्या मूर्तीला, मग ज्या भगवंतांच्या फोटोला, की जिथे तिथे तुम्ही प्राणप्रतिष्ठा, तुम्ही तिथे भगवंतांची जी पूजा केलेली असते, त्या अर्चविग्रहाला फुलं वेचून अर्पण करणे, अर्चविग्रहासाठी भोग तयार करणे, प्रसाद ग्रहण करणे इत्यादी. याप्रमाणे मनुष्याने पाळावयाचे अनेक विधी-नियम असतात आणि त्याने शुद्ध भक्ताकडून भगवद्गीता आणि श्रीमद भागवताचे सतत श्रवण केले पाहिजे. अशा अभ्यासामुळे कोणताही मनुष्य भगवत प्रेमाच्या अवस्थेप्रत उन्नत होऊ शकतो आणि नंतर निश्चितच भगवत धामाची प्राप्ती करण्यात तो अग्रेसर होतो. विधिविधानांनुसार आणि आध्यात्मिक गुरूच्या मार्गदर्शनाने केलेल्या या भक्तियोगाच्या अभ्यासाने निश्चितपणे भगवत प्रेमाच्या स्तराप्रत उन्नती होते.
मग हा भक्तियोगाची ही खूप सुंदर आणि अतिशय सुरेख अशी प्रक्रिया आहे, जिथे तुम्ही हृदयाची शुद्धता महत्वाची आहे. आणि त्या हृदयाची शुद्धता ही करणं हे या भौतिक संगामुळे जे झालेलं असतं, प्रदूषित झालेलं असतं हृदय, त्याला त्या गोष्टींनी कुठेतरी त्या सुप्त स्वाभाविक असं पुनर्जे कारण कुठेतरी कृष्णाची विस्मरण झालंय हो. आध्यात्मिक आहे. आध्यात्मिक हा मूळ स्वभाव आहे. तरी पण स्वतः मी, हे माझं, हे मला करायचंय. तो सगळा जो मी आहे ना, तो मी कुठेतरी या भौतिक गोष्टींमध्ये इतका गुरफटवतोय, की कृष्णाचं विस्मरण झालंय आणि म्हणून त्याला पुनर्जागृत करणं गरजेचं आहे. आणि म्हणून सुप्त स्वाभाविक मग ती सुप्तपणे ते प्रत्येक जीवाच्या मध्ये प्रेझेंट आहे हो. प्रत्येक जीवामध्ये ते तिथे अस्तित्वात आहे, उपस्थित आहे. कारण प्रत्येक जीव हा परमात्म्याचा अंश आहे. तो परमात्मा हृदयामध्ये प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहे. हे विसरून चालणार नाही आणि म्हणून ते निश्चित पुन्हा कुठेतरी हलवायचंय हो त्याला, पुनर्जागृत करायचंय आणि ते फक्त भक्तियोगाने करता येतं. त्या भगवंतांच्या सेवेने, भगवंतांच्या नामस्मरणाने ते शक्य आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतायत, तुला जर तुझं मन आणि बुद्धी मग कधी-कधी त्रास होतो. भगवंत हे जाणतायत. ऑप्शन्स देतायत हो भगवंत, की तुला जर तुझं मन आणि बुद्धी एकाग्र करता येत नसेल, माझ्या ठायी स्थिर करता येत नसेल, तर तू माझ्या भक्तीच्या नियामक तत्वांचं पालन कर. की सकाळी लवकर उठ, सकाळी ब्रह्ममुहूर्ती उठ, 4:30 वाजता मंगल आरती अटेंड करणं, त्यानंतर 5 ते 7 नामस्मरण करणं, त्या तुलसी आरती आहे, ज्या काही गुरुपूजा आहे, ही सगळी व्यवस्थितपणे अटेंड करणं, त्याच्यानंतर नामस्मरण करणं, त्यानंतर मग अर्चविग्रहाची पूजा करणं, भगवंतांच्या अर्चविग्रहाची पूजा करणं, त्याला फुलं अर्पण करणं, त्यानंतर नैवेद्य दाखवणं, तो नैवेद्य ग्रहण करणं, या सगळ्या नियामक तत्वांचं तू पालन करून त्या भगवत भक्तीमध्ये उन्नती करू शकतोस आणि भगवत धामाची प्राप्ती करू शकतोस. मग भगवद्गीता, भागवतम, श्रीमद भागवतम अ, यासारख्या ग्रंथांचं पठण केलं पाहिजे. त्यांचं श्रवण आणि ते सतत श्रवण करण्यामध्ये निश्चितच बघा श्रवणम कीर्तनम ही अत्यंत सुलभ आणि तितकीच महत्वाची सेवा आहे भगवंतांची. कारण त्यांनी आपल्या मनाची जी शुद्धी होत असते ना, त्याला काहीही शब्द नाही. कारण शेवटी साधू संग, भजन क्रिया या भजन क्रियेमध्येच आपण हे कीर्तन करणं आणि या सगळ्या गोष्टी आत्मसात करण्यासाठी आपण निश्चितच कुठेतरी कुठेतरी माध्यम असतं ते आपल्याला आणि त्याप्रमाणे आपण आपल्या मनाची, हृदयाची शुद्धी करू शकतो. नाहीतर अडकलोय हो या मायेमध्ये. मला हे बघायचंय, मला ती बघायचंय. अरे मला ते ऐकलं की खूप छान वाटतं. ऐका, सगळं करा. पण ती कृष्ण भावना विसरू नका. कृष्णाचं विस्मरण होऊ देऊ नका. कुठल्याही क्षणी हे महत्वाचं आहे. ती कृतज्ञता, तो ग्रॅटिट्यूड हा असणं हे अत्यंत महत्वाचं आहे. मग या भौतिक जगतामध्येही तुम्ही निश्चितच ती कृतज्ञपणे ते जीवन व्यतीत करू शकाल. ते नामस्मरण करण्याचा इतका सुंदर मार्ग दिलाय हो भगवंतांनी. खूप कठीण नाहीये भगवंतांची उपासना. 4 4 महत्वाचे प्रिन्सिपल्स पाळा आणि या सगळ्या नामस्मरणाने, या पूजेने, अर्चनेने तुम्ही भगवंतांना आढवा ना, चिंतन करा त्यांचे आणि भगवंत इतक्या सोप्या पद्धतीने ते सांगतायत हो. आता तेही तुला शक्य नसेल, तर ते तू अशा प्रकारे कर. अभ्यासेप्य समर्थोसी मत्कर्म परमो भव. मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण माताजी. जर तू भक्ती योगाच्या विविध विविधानांचे विधिविधानाच. विधिविधानांचे पालन करण्यास असमर्थ असशील तर केवळ माझ्याकरता माझ्याकरिता कर्म कर, कारण माझ्याकरिता कर्म केल्याने तुला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. हरे कृष्ण माताजी. भगवंत पुढे जाऊन बघा अजून एक ऑप्शन देत आहे. तुला जर अगदी सकाळी उठून ते सगळं पाळणं, सगळं करणं हे शक्य नसेल, तुला ते नियम पाळणं हे सगळं कठीण जात असेल, तर तू माझ्यासाठी कर्म कर. प्रित्यर्थ कर्म कर. आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनानुसार जो भक्तियोगाच्या विधिविधानांचंही पालन करू शकत नाही, तो सुद्धा भगवंतांप्रित्यर्थ कर्म करून पूर्णावस्थेत उन्नत होऊ शकतो. पूर्णावस्थेत उन्नत होऊ शकतो. मग तो मार्ग नाही तर हा मार्गही तू वापरू शकतोस, की तू माझ्यासाठी कर्म कर. हे कर्म कशा प्रकारे करावे याचे विवरण पूर्वीच 11व्या अध्यायाच्या 55व्या श्लोकामध्ये करण्यात आले.
कृष्ण भावनेच्या प्रचाराबद्दल मनुष्याला सहानुभूती असली पाहिजे. कृष्ण भावनेच्या प्रचारामध्ये संलग्न झालेले अनेक भक्त आहेत. त्यांना मदतीची गरज असते. म्हणून जर भक्तियोगाच्या विधिविधानांचा अभ्यास मनुष्य करूच शकत नसेल, तर तो अशा प्रचार कार्याला सहाय्य करू शकतो. ज्या 11.55 मध्ये आपण ऐकलंय, की मग तो आपल्याबरोबर इतर जीवांना घेऊन जातो आणि कुठेतरी त्यांनाही कृष्ण भक्तीमध्ये आणण्याचा ते एक माध्यम असतो आणि तशा प्रकारे तो सहाय्य करू शकतोस. कोणत्याही कार्यासाठी भूमी, भांडवल, संघटना आणि परिश्रमाची आवश्यकता असतेच. ज्याप्रमाणे उद्योगधंद्यामध्ये मनुष्याला राहण्याकरता जागा, गुंतवणुकीसाठी भांडवल, परिश्रम, विस्तार करण्यासाठी संघटना, परिश्रमाची आवश्यकता असते. त्याचप्रमाणे या गोष्टींची कृष्ण सेवेमध्येही आवश्यकता असते. यामधील प्रमुख भेद म्हणजे फरक काय आहे? तर सांसारिक कर्म हे इंद्रिय तृप्तीकरिता केले जाते. तथापि तेच कर्म श्रीकृष्णांच्या संतुष्टीकरता करता येते. असे कर्म म्हणजे आध्यात्मिक कर्म होय. जर मनुष्याकडे पुरेसे धन असेल, तर कृष्ण भावनामृताच्या प्रचारासाठी मंदिर किंवा कार्यालयाचे बांधकाम करण्यासाठी तो आर्थिक सहाय्य करू शकतो. रूप गोस्वामींनी खूप छान याचं मांडणी केली आहे. आपल्याला भक्ती रसामृत सिंधूमध्ये सांगितलंय, उपदेशामृतामध्ये याचा उल्लेख आहे, की तुम्ही तुमच्या अर्थार्जनाची म्हणजे जे तुम्हाला मिळतंय इन्कम, ते तुम्ही कृतज्ञता निश्चितच तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता. मग जर तुम्हाला व्यवस्थितपणे पुरेसं मिळत असेल तुमच्यासाठी धन, तरी त्याच्यातले 50% मग अशी अशी असं रूप गोस्वामींनी ज्या प्रकारे त्याची विभागणी केली आहे, 50% हे कृष्ण भावना भावित कर्मासाठी द्यावं. 25% हे नातेवाईक किंवा इतर कोणाला आप्तांना वगैरे हवे असतील, तर ते त्यांच्यासाठी खर्च करावे आणि 25% स्वतःसाठी इमर्जन्सी, जे काही स्वतःला उपयोगी करायचंय ते. म्हणजे कृतज्ञता ही 50%, 25% सुद्धा ती इतर लोकांना जाणं ही सुद्धा कुठेतरी मदत आणि त्याप्रमाणेच असते. अशा प्रकारे हे कर्म हे केलं म्हणजे ते आध्यात्मिक कर्म मानलं जातं. कारण तिथे कुठेतरी कृष्ण भावना भावित कारण तुम्हाला मिळतंय. जर तुम्ही स्वतःपुरता काय हो तुम्हाला तुम्ही शेवटी कसं आहे ना, आपल्या गरजा आहे ना, आपण लिमिट करू शकतो हो. तुम्ही समाधान मग तुम्हाला अगदी 4 खोल्यांचा फ्लॅट असेल, तरी अजून 10 खोल्यांचा फ्लॅट लागेल. 10 असलं तर 20 खोल्यांचा फ्लॅट लागेल. 2 कपाटं आहे घरात तर अजून 4 कपाटं पाहिजे. 4 कपाटं आली तर ती आवरायला त्याच्यामध्ये सुद्धा मावणार नाही. अजून मला 10 कपाटं कारण तिथे कुठेतरी मर्यादाच नाहीये. तिथे कुठेतरी लिमिटच नाहीये, समाधानच नाहीये. आणि हे समाधान महत्वाचं आहे. शेवटी आपल्या पोटाला जेवढं पुरेसं अन्न, आपल्या अंगाला घालायला वस्त्र, आपल्याला राहायला इतकं घर, इतक्या जर गरजा आपण पुरेशापणे करत असलो, तर मग का जास्तीत जास्त हवंय? का डिमांड्स वाढतायत एवढ्या? कारण ते संपत नाहीये. ती ग्रीड संपत नाहीये. हे महत्वाचं आहे. आणि म्हणून जे काही कराल त्याच्यामध्ये ती ती कृतज्ञतेची भावना आणा आणि म्हणून जे काही आपल्याला मिळतंय त्यातला तो भाग भगवंतांसाठी अर्पण करावा, की तिथे कुठेतरी ते ग्रॅटिट्यूड निश्चित तुम्ही दर्शवू शकता. आणि म्हणूनच जर मनुष्याकडे पुरेसे धन असेल, तर कृष्ण भावनामृताच्या प्रचारासाठी मंदिर किंवा कार्यालयाचे बांधकाम करण्यासाठी तो आर्थिक सहाय्य करू शकतो किंवा ग्रंथ प्रकाशनात तो सहयोग करू शकतो. असे कार्य करण्यासाठी विविध कार्यक्षेत्रे आहेत आणि एखाद्याने यामध्ये आस्था ठेवावी. मनुष्य आपल्या कर्मफलांचा त्याग करू शकत नसेल, तर कृष्ण भावनेच्या प्रचारार्थ तो आपल्या कर्मफलांचा भाग अर्पण करू शकतो. कृष्ण भावनेच्या प्रचारासाठी स्वेच्छेने केलेल्या या सेवेमुळे मनुष्याला भगवत-प्रेमाच्या उच्चतर अवस्थेप्रत उन्नत होता येते आणि या अवस्थेची प्राप्ती झाल्यावर तो परिपूर्ण होतो. कारण ते ग्रॅटिट्यूड आणणं हो स्वतःमध्ये ते नाहीये. ते नाहीये. कारण का नाहीये? कारण तिथे कुठेतरी अध्यात्मच मिसिंग आहे. मग त्या आध्यात्मिक प्रगतीला जर साधायचंय, तर या गोष्टी आत्मसात करणं हे निश्चितच योग्य आहे. आणि म्हणून त्या कर्मफळांचा त्याग करून ते भगवंतांना अर्पण करणं, ते कर्म भगवंतांप्रती करणं हे महत्वाचं आहे. मग आता तेही जमत नसेल तर भगवंत सांगतायत, "अथैतदप्यशक्तोऽसि कर्तुम् मद्योगमाश्रितः सर्व कर्मफलत्यागं ततः कुरु यतात्मवान्." हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तथापि तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यात असमर्थ असशील तर सर्व कर्मफलांचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण.
आणि मग तू जर तेही करू शकत नसशील तर तू त्या कर्मफळांचा त्याग, ज्या काही त्या कर्मापासून तुला जी फळं मिळतायत ती फळं तू त्याग भावनेने भगवंतांना अर्पण कर आणि मग स्वतःला आत्मस्थित होण्याचा तू प्रयत्न कर. कर्मही तुला, ते काम करणंही तुला जमत नसेल तर ती फळं मिळतायत ती तरी भगवंतांना अर्पण कर. कधी असं होतं की सामाजिक, कौटुंबिक, धार्मिक बांधिलकीमुळे अथवा इतर अडचणींमुळे मनुष्याला कृष्ण भावना भावित कार्यासाठी सहानुभूती देखील व्यक्त करता येत नाही. प्रत्यक्षपणे जर कृष्ण भावनेच्या कार्यामध्ये स्वतःला निमग्न केले तर त्याला कुटुंबियांकडून विरोध होऊ शकतो अथवा इतर अनेक अडचणी उद्भवू शकतात. ज्याला अशी समस्या आहे त्याने बघा, भगवंतानी सगळे ऑप्शन्स, भगवंतानी जाणलंय हो तुम्हाला या प्रापंचिक गोष्टीमध्ये काय अडचणी येऊ शकतात, कुटुंबामध्ये काय विरोध होऊ शकतात, म्हणून तुम्हाला सगळे ऑप्शन्स भगवंतांनी रेडी ठेवले. ज्याला अशी समस्या आहे त्याने आपल्या सर्व फळांचा त्याग सत्कार्याकरिता करावा असे सांगण्यात आले आहे. वेदांमध्ये अशा विविध विधींचे वर्णन करण्यात आले आहे. तेथे यज्ञ आणि विशिष्ट पुण्यकर्मांचेही वर्णन आहे, ज्यामध्ये कर्मफलांचा विनियोग करता येतो. याप्रमाणे त्याला क्रमशः ज्ञानप्राप्ती होऊ शकते. असे आढळून येते की ज्या मनुष्याला कृष्ण भावना भाविक कार्यामध्येही रुची नसते, तो जेव्हा रुग्णालयाची उभारणी करण्याकरता किंवा इतर सामाजिक संस्थांना दान देतो, तेव्हा तो आपल्या कष्टार्जित कर्मफलांचा त्याग करीत असतो. याचे सुद्धा या ठिकाणी विधान करण्यात आले आहे. कारण आपल्या कर्मफलांचा त्याग करण्याच्या अभ्यासाने मनुष्याचे मन क्रमशः शुद्ध होते आणि अशा शुद्ध मनाद्वारे कृष्ण भावना जाणणे शक्य होते. अर्थात कृष्ण भावना ही इतर कोणत्याही अनुभवांवर अवलंबून नाही. कारण कृष्ण भावना ही स्वतःमध्येच इतकी प्रभावी आहे की तिच्यामुळे मनुष्याचे मन शुद्ध होऊ शकते. परंतु कृष्ण भावनेचा स्वीकार करण्यामध्ये जर अडचणी असतील तर मनुष्य आपल्या कर्मफळांचा त्याग करण्याचा प्रयत्न करू शकतो. अशा परिस्थितीत समाजसेवा, जातीसेवा, राष्ट्रसेवा, देशाकरिता त्याग इतर इत्यादींचा स्वीकार करता येतो, जेणेकरून मनुष्याला कधीतरी शुद्ध भगवत भक्ती प्राप्त होईल. त्याच्यावर त्याच्यावर स्टेप आउट तर करू शकतो, त्याच्यावर चालू तर शकतो त्या मार्गावर. भगवद्गीतेत 18:46 मध्ये आपल्याला आढळते, यतः प्रवृत्तीर्भूतानां, जर मनुष्याने श्रेष्ठ सत्कार्य करता त्याग करण्याचा निश्चय केला तर मग कृष्ण कर्म हेच सर्वश्रेष्ठ सत्कर्म असल्याचे जरी त्याला माहीत नसले तरी तो कर्मफल त्याग रूपी अज्ञानमुळे श्रीकृष्ण हेच परम कारण असल्याचे क्रमशः जाणू शकतो. बघा, तुम्हाला कर्म करता तुम्हाला मन आणि बुद्धी तुम्हाला एकाग्र करता येत नाहीये तर तुम्ही त्या नियामक तत्वांचं पालन करा. तुम्हाला नियामक तत्वांचं पालन पण करता येत नाही, तुम्ही भगवंतांसाठी कर्म करा. तुम्हाला भगवंतांसाठी कर्म करण्यात पण अडचणी येत असतील की अरे तू इतका वेळ जाऊन काय तिथे सेवा करत बसलाय, इतका वेळ जाऊन हे का करतोय, इथून कुठेतरी कौटुंबिक विरोध होऊ शकतो, मग तुम्ही तेही करू शकत नसाल तर त्या फळांचा त्याग करा. कुठेतरी सामाजिक संस्थेला, कुठेतरी एनजीओजला, कुठेतरी हॉस्पिटलला देणगी द्या. ह्या सगळ्या सत्कर्मातून तुम्ही कुठेतरी त्या मार्गावरती स्वतःला मार्गस्थ करू शकता, क्रमशः तुम्ही जाणू शकता आणि तिथे कुठेतरी हळूहळू का होईना त्या बेबी स्टेप्सने तुम्ही कृष्ण भावनेमध्ये स्वतःला संलग्न करू शकता. म्हणून भगवंतांनी हे ऑप्शन्स दिले आहेत आणि म्हणून तुम्ही अशा प्रकारे या भक्तीमध्ये स्वतःला उन्नत करू शकता. श्रेयो हि ज्ञानमभ्यास्यात् ज्ञानात् ध्यानं विशिष्यते ध्यानात् कर्मफल त्यागात् शांती निरंतरम. बघा भगवंत काय हरे सांगतात. कृष्ण. हरे माताजी कृष्ण. मी वाच वाचा नक्की वाचू द्या माताजी, वाचा. तुला जर अभ्यास करणे शक्य नसेल तर ज्ञानाचे अनुशीलन करण्यात तू स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही कर्मफलाचा त्याग करणे श्रेष्ठ आहे. कारण अशा कर्मफल त्यागामुळे मनुष्याला मनशांती प्राप्त होते. हरे हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून मग तुला जर असा अभ्यास करणं शक्य नसेल तर ज्ञानाचं अनुशीलन करण्यात तू स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे. मग भगवंत या भक्तिरूप अशा त्या कार्याला तू जर समर्पित करू शकत नसतील तर तू योग्य आध्यात्मिक गुरूंचं अनुसरण कर आणि त्या ज्ञानाचं अनुसरण करण्यामध्ये तू हळूहळू स्वतःला त्या
मार्गावरती मार्गस्थ करू शकशील. तेही करू शकत नसशील तर तू ध्यान करू शकतोस. ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आणि ध्यानापेक्षाही कर्मफळांचा त्याग श्रेष्ठ आहे. अशा कर्मफळ त्यागामुळे मनुष्याला मनःशांती प्राप्त होते. मग पुन्हा पुन्हा कधी-कधी आपण या काही गोष्टींचा उल्लेख याच्यामध्ये आणू शकतो. सारांश काय दिलाय श्लोकामध्ये? परम लक्ष्याची भगवंतांची प्राप्ती करण्यासाठी 2 विधी आहेत. प्रथम क्रमिक विधी आणि दुसरी प्रत्यक्ष विधी. कृष्ण भावना भावित भक्ती ही प्रत्यक्ष विधी आहे आणि दुसऱ्या विधीमध्ये कर्मफल त्यागाचा समावेश असतो. त्यानंतर मनुष्याची क्रमाक्रमाने ज्ञानप्राप्ती, ध्यान, परमात्मा साक्षात्कार आणि पुरुषोत्तम भगवान स्वरूपाचा साक्षात्कार अशी उन्नती होते. मनुष्य क्रमिक विधीचा अथवा प्रत्यक्ष विधींचा स्वीकार करू शकतो. प्रत्यक्ष पद्धतीचा स्वीकार करणे प्रत्येकालाच शक्य नसते. म्हणून अप्रत्यक्ष पद्धती सुद्धा चांगलीच आहे. तरीही या ठिकाणी जाणणे आवश्यक आहे की अर्जुनाला अप्रत्यक्ष विधी सांगितलेली नाही. कारण पूर्वीपासूनच तो प्रेमभक्तीच्या स्तरावर स्थित आहे. जे या प्रेमभक्तीमुळे स्थित नाहीत त्यांच्यासाठी अप्रत्यक्ष विधी योग्य आहे. त्यांनी कर्मफल त्याग, ज्ञान, ध्यान, परमात्म्याची आणि ब्रह्माची अनुभूती या अनेक पद्धतींद्वारे स्वतःला उन्नत करावे. परंतु भगवद्गीतेबद्दल सांगावयाचे तर भगवद्गीतेत प्रत्यक्ष पद्धतीवर जोर देण्यात आला आहे. सर्वांनी प्रत्यक्ष पद्धतीचा स्वीकार करून भगवान श्रीकृष्णांना शरण जावे असे सूचित करण्यात आले आहे. भगवद्गीता अप्रत्यक्ष त्या मार्गाला विशेष प्राधान्य देत नाही. पण भगवंतांनी इथे नमूद नक्कीच केलंय की कर्मफळांचा त्याग करा, ध्यान आणि त्यानंतर हळूहळू त्या टप्प्यावरती तुम्ही येऊ शकता. मग ब्रह्म, परमात्मा आणि मग भगवान, तिथे कृष्ण भावना हळू जागृत होऊ शकते. पण भगवद्गीता मात्र भक्ती सेवेच्या मार्गाला, तो जो लिफ्टचा मार्ग आहे ना भक्ती योगाचा, तो सर्वात बेस्ट आहे हो. आणि त्याबद्दलच भगवंतांनी आपल्याला या सगळ्यामध्ये ज्ञान दिलंय की याच्यापेक्षा श्रेष्ठ ज्ञान मी तुला देतोय. मी तुला राजगुह्य असं ज्ञान देतोय, जो सगळ्या ज्ञानांचा राजा आहे. कारण हे जे ज्ञान आहे ना, हे आचरण्यास अत्यंत सुलभ आहे, सुखकारक आहे. कारण मला सांगा ना, आपण इतकं निरनिराळे प्रकारचे ऐकतो आणि इतक्या सुंदर प्रकारची ही वर्णनं, ही कानांना किती गोड वाटतायत बघा, किती ती अवीट गोडी आहे. भक्तीची अवीट गोडी या प्रत्येक शब्दाच्या वर्णनातूनही आपण किती त्याचा आनंद घेतो. असं हे भक्तीचा मार्ग आहे ना, ही डायरेक्ट पद्धत आहे हो, अप्रत्यक्ष पद्धत नाही. दिस इज अ डायरेक्ट मेथड ऑफ सेल्फ रिअलायझेशन. आणि म्हणून तो आत्मसाक्षात्कार हा भक्ती मार्गाच्या माध्यमातून हा सुलभपणे आणि अगदी पटकन म्हणजे फास्ट एकदम लगेच मिळणारा असा हा मार्ग आहे, असे भगवद्गीतेमध्ये सुद्धा नमूद केलेले आहे. अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एव च निर्ममो निरहंकारः समदुःखः सुखक्षमी संतुष्टः सततं योगी यतात्मा दृढनिश्चयः मय्यार्पितमनो बुद्धिर् यो मद्भक्तः स मे प्रियः. प्रत्येक श्लोकाची या पुढच्या शेवट बघा तुम्हाला, यो मद्भक्तः स मे प्रियः. पुढचेही श्लोकाची तुम्हाला दिसेल बघा, यस सच मे प्रियः. कसा भक्त भगवंतांना प्रिय आहे. प्रत्येक श्लोकामध्ये तुम्हाला सच मे प्रियः बघा, प्रियः, प्रियो नरः. कारण आता भगवंत सांगतायत की कोण मला प्रिय आहे, कोणता भक्त मला प्रिय आहे. मग भगवंतांनी भक्तीचा मार्ग सांगितलाय. मग तो भक्त भगवंतांच्या भक्तीचं आचरण कसं करतोय, असा भक्त जो स्वतः ते आचरणात आणतोय आणि त्या प्रकारे तो आत्मसाक्षात्काराच्या भावनेमध्ये दृढ आहे, असा भक्त भगवंतांना प्रिय आहे. आणि मग तो कशा प्रकारे आचरण करतो ते भगवंतांनी खूप सुंदर प्रकारे सांगितलंय. हरे कृष्ण. प्रभूजी वाचा, चालेल तुम्ही वाचा. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण माताजी. जो जीवांचा द्वेष करीत नाही आणि सर्व जीवांचा सहृदय मित्र आहे, जो मिथ्या अहंकारापासून मुक्त आहे आणि स्वतःला स्वामी समजत नाही, जो सुखदुःखामध्ये समभाव राखतो, जो क्षमाशील
सदैव तृप्त, आत्मसंयमी आहे आणि आपले मन व बुद्धी माझ्यावर स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मला वाटतं याच्यामध्ये त्यांनी वर्णन केलंय का? एक सेकंड. ठीक आहे. इथे हा मग आता भगवंतांनी भक्ताबद्दलच जे वर्णन केलं, शुद्ध भक्तीबद्दल पुन्हा बोलताना भगवंत या श्लोकामध्ये शुद्ध भक्ताच्या दिव्य लक्षणांचं वर्णन करीत आहेत. शुद्ध भक्त कोणत्याही परिस्थितीमध्ये विचलित होत नाही. याचं ज्ञान आपल्याला दुसऱ्या अध्यायामध्येही स्थिताधीर मुनी हा भक्तच हो. आणि मग तो जे स्मरण जे प्रल्हाद महाराजांचं उदाहरण बघितलं की तो कुठल्याही परिस्थितीमध्ये विचलित होत नाही. इतकी दृढ श्रद्धा आहे का गरम तेलात का टाकेना, उंच दरीमधनं का खाली फेकेना, राक्षसांमध्ये का टाकेना, सर्पात का टाकेना, का कुठल्याही प्रकारच्या संकटामध्ये मरणासन्न अशा वेदनांमध्ये टाकलं तरी ती दृढता कमी होत नाही. तो विश्वास हटत नाही. भगवंतांप्रती तो दृढ विश्वास आहे. तिथे कुठेही ते मन विचलित होत नाही. तो कोणाचाही द्वेष करीत नाही. तो स्वतःच्या वडिलांचा पण द्वेष करीत नव्हता. हिरण्यकश्यपू ज्यांनी मग ज्या क्षणी नरसिंहांनी भगवान नरसिंहांना शांत केलं प्रल्हाद महाराजांनी, तेव्हा त्यांना विचारलं तू काहीतरी माग माझ्याकडे. तेव्हा त्यांनी काय मागितलं की माझ्या वडिलांना मोक्ष दे. आणि मग नरसिंह देवतांनी प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितलं की तुझ्या वडिलांनाच काय तर तुझ्या पुढच्या 21 पिढ्यांना सर्वांना मोक्ष दिलाय भगवंतांनी. अशा प्रकारे भगवंतांनी वर दिलेला आहे प्रल्हाद महाराजांना. आणि म्हणूनच तो विचलित होत नाही. आपल्या वडिलांचा त्यांनी कुठलाही हे केलं नाही, द्वेष केलेला नाहीये. तर तो आपल्या वडिलांनी त्यांची जी दुष्टता होती त्याचा नाश झालेला आहे. पण आपल्या वडिलांबद्दलच त्यांनी मागितलेलं आहे भगवंताकडे. तसेच तो शत्रूशीही वैर करत नाही. त्याला वाटते की माझ्या वाईट पूर्व कर्मांमुळेच तो माझ्याशी शत्रुत्व करीत आहे. म्हणून प्रतिकार करण्यापेक्षा सहन करणे चांगले आहे. श्रीमद भागवतात 10.14 10व्या स्कंदात 14व्या अध्यायात 8व्या श्लोकात म्हटले आहे की तत्तेनुकंपां सुसमीक्षमाणो भुञ्जान एवात्मतकृतं विपाकं तत्तेमनुकंपां सुसमिमिक्षो क्षमाणो भुञ्जान एवात्मकृतं विपाकं. हे मला वाटतं अर्धवटे जोडलेले श्लोक आहेत काही. तर एनिवे एवात्मकृतं विपाकं. तर अशा प्रकारे जेव्हा भक्तावर दुःख किंवा संकट ओढावते तेव्हा त्याला वाटते की ही दुःखे किंवा संकटे म्हणजे भगवंतांची आपल्यावरील कृपाच आहे. बघा की एक भक्त अशा प्रकारे विचार करू शकतो. तत्तेनुकंपां म्हणजे कुठल्या प्रकारचे दुःखही मला संकट ओढावतंय तरी पण ही भगवंतांचीच इच्छा आहे आणि भगवंतांची कृपा आहे. कारण तेव्हा आपण भगवंतांना आळवतोय. आपण जेव्हा कुंती मातेची शिकवण आहे जे पुस्तक त्याच्यामध्ये कुंती माता भगवंतांकडे संकट मागते की त्या संकट काळामध्ये मला संकट दे की जेणेकरून मी तुझं नामस्मरण सतत करत राहू. कारण त्या संकट काळामध्ये मी सतत तुझंच नामस्मरण करते. आणि म्हणूनच ती भगवंताला तशी आराधना केलेली आहे मातेने. खूप सुंदर असं ते पण शिकवण असलेलं पुस्तक आहे. आणि म्हणून त्याला वाटतं की दुःख किंवा संकट म्हणजे भगवंतांची आपल्यावरील कृपाच आहे. त्याला वाटतं की आपल्या पूर्वजन्मातील दुष्कृत्यांमुळे वास्तविकपणे मी जे दुःख भोगत आहे त्यापेक्षा पुष्कळच अधिक दुःख भोगावयास पाहिजे. म्हणजे त्याला भगवंतांच्या कृपेने कुठेतरी ते दुःख इतकं पाहिजे ते कुठेतरी थोडं भोगतोय ही त्याची कल्पना असते. कुठल्याही प्रकारे तो भगवंतांवर ब्लेम करत नाही. कारण तो स्वतःच्या कर्मानेच ते फळ भोगत असतो हे त्याला कल्पना असते. त्याची पूर्णपणे कल्पना असते. परंतु भगवंतांच्या कृपेनेच मी ज्या शिक्षेस पात्र आहे ती शिक्षा मिळत नाही. कारण त्याला भगवंतांच्या कृपेने कुठेतरी जर जास्त प्रमाणात नुकसान होणार असेल तर त्याचं नुकसान कमी होतंय. आणि तेवढ्या स्वरूपाची तेवढ्या इंटेन्सिटीची त्याला ती गोष्ट जाणायला लागत नाहीये. भगवंतांच्या कृपेने हा विचार फक्त आणि फक्त भक्तच करू शकतो.
भगवंतांच्या कृपेने मला अल्पशीच शिक्षा भोगावी लागत आहे म्हणून संकटामध्ये देखील तो सदैव शांत, स्वस्थ आणि धीर असतो. भक्त हा शत्रूसहित प्रत्येकाशी सदैव दयेने वागतो. निर्मम म्हणजे भक्त हा शारीरिक दुःखांना आणि कष्टांना जास्त महत्व देत नाही. कारण तो पूर्णपणे जाणतो की मी म्हणजे भौतिक शरीर नाही. त्याच्या ठायी देहात्मबुद्धी नसते म्हणून तो मिथ्या अहंकारापासून मुक्त असतो आणि तो सुख-दुःखांना समानतेने पाहतो. म्हणून मी इतकं उचललंय, मी हे कष्ट केलेत, माझ्या कष्टाने मी हे कमवलंय, माझ्या कष्टाने मी हे इतकी मोठी इमारत बांधली आहे, माझ्या कष्टाने मी हे सगळं केलंय. अहो, पण ते कष्ट देणारं ते शरीर कष्ट करतंय ते कोणाची देण आहे? म्हणून तो कुठेही शारीरिक भावनेशी निगडीत होऊन अहंकाराच्या स्वाधीन होत नाही. तो सहनशील असतो आणि भगवत कृपेने जे काही प्राप्त होते त्यातच संतुष्ट असतो. यापेक्षा अधिक काही प्राप्त करण्यासाठी महत्प्रयास करीत नसल्यामुळे तो सदैव आनंदी असतो आणि तो समाधानी असतो. तो परिपूर्ण योगी असतो कारण आध्यात्मिक गुरुकडून प्राप्त झालेल्या आदेशांचे पालन करण्यात तो दृढ असतो आणि त्याची इंद्रिय संयमित असल्यामुळे तो निश्चयी असतो. वादविवादामुळे तो डळमळून जात नाही कारण भक्ती करण्याच्या त्याच्या दृढ निश्चयापासून त्याला कोणीही परावृत्त करू शकत नाही. तो पूर्णपणे जाणतो की श्रीकृष्ण हेच आदिपुरुष आहेत म्हणून त्याला कोणीही विचलित करू शकत नाही. ती दृढता महत्वाची आहे. हो, तो विश्वास महत्वाचा आहे. ती गाढ श्रद्धा महत्वाची आहे. या सर्व गुणांमुळे तो आपले मन आणि आपली बुद्धी पूर्णपणे भगवंतांवर स्थिर करू शकतो. भक्तीचा असा आदर्श निश्चितच दुर्मिळ आहे आणि भक्तीच्या विधी नियमांचे पालन करून तो भक्तीच्या आदर्श अवस्थेप्रत उन्नत होतो. भगवंत यापुढेही सांगतात की असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे आणि त्याच्या परिपूर्ण कृष्ण भावनाभावित क्रियांमुळे मी सदैव प्रसन्न असतो. यस्मान्नो द्विजते लोको लोकान्नो द्विजते च यः हर्षामर्षभयोद्वेगैर्मुक्तो यः स च मे प्रियः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण रीना माताजी. वाचू माताजी. हो, असं वाच. हरे कृष्ण. ज्याच्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही आणि जो इतर कोणामुळे उद्विग्न होत नाही, जो हर्ष आणि भय आणि चिंता यामध्ये समभाव राखतो तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. जो हर्ष आणि दुःख, भय आणि चिंता या सगळ्यामध्ये समभाव राखतो, त्या सगळ्याला बॅलन्स करतो, या सगळ्या भावना आहेत ना, या सगळ्याच्या तो पलीकडे असतो कारण तो शरीराशी निगडीत नसतो. त्याला माहिती आहे भौतिक शरीर आहे आणि तो आपल्या आत्मिक सुखामध्ये असतो आणि ते आत्मिक सुख त्याच्या भक्तीमध्ये असतं, त्याच्या भगवंतांच्या सेवेमध्ये असतं आणि त्यातच तो अतिशय सुखी असतो आणि असा भक्त भगवंतांना प्रिय असतो. त्या श्लोकात भक्ताच्या आणखी काही गुणांचं वर्णन करण्यात आले आहे. अशा भक्ताद्वारे कोणालाही कष्ट, चिंता, भय किंवा असंतोष होत नाही. भक्त सर्वांप्रती दयाळू असल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होईल असे काहीही तो करत नाही. त्याचबरोबर इतरांनी जरी भक्ताला त्रास देण्याचा प्रयत्न केला तरी तो उद्विग्न होत नाही. भगवंतांच्या कृपेने तो साधनेमुळे इतका प्रगत झालेला असतो की तो कोणत्याही बाह्य उपद्रवाने क्षुब्ध होत नाही. वास्तविकपणे फक्त सदैव कृष्ण भावना भावित असल्यामुळे आणि भक्तीमध्ये संलग्न असण्यामुळे अशा भौतिक परिस्थितीमुळे तो विचलित होत नाही. सामान्यतः याविषयी मनुष्याला जेव्हा आपल्या शरीरासाठी किंवा इंद्रिय तृप्तीसाठी काही आढळते तेव्हा तो अतिशय आनंदी होतो. परंतु आपल्याकडे नसणारी इंद्रिय तृप्तीची साधने इतरांकडे पाहिल्यावर मात्र तो दुःखी होतो. इतरांचा द्वेष करू लागतो. जेव्हा त्याला आपल्या शत्रूकडून प्रतिकाराची अपेक्षा असते तेव्हा तो भयभीत झालेला असतो आणि जेव्हा तो यशस्वीपणे काही करू शकत नाही तो तेव्हा खरा खिन्न होतो. जो भक्त सदैव अशा विकारांच्या पलीकडे गेलेला असतो तो श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय असतो. बघा, ही सगळी भौतिकता आहे हो. कारण त्याला प्रमोशन मिळालं, अरे मला का प्रमोशन मिळालं नाही? मग मला प्रमोशन मिळालंय, मला प्रमोशन मिळालं तरी पण मग मला त्यांनी काही केलं तर अरे बापरे, त्यांनी मला काहीतरी वाईट याने बघितलं किंवा उद्या त्यांनी मला काही त्रास दिला हे दिला तर त्या याने भयभीत होणार आणि मग त्या भयाखाली तो कुठेतरी त्या भयामध्ये इतका कुठेतरी
खिन्न होतो, मग डिप्रेशन आणि हे ते या प्रकारच्या आपण संज्ञा ऐकतो आणि मग त्यामुळे तो कुठेतरी यशस्वीतेपासून कुठेतरी खुंटते त्याची यशस्वीता आणि मग तो खिन्न होतो, मन निराश होतं. या सगळ्या गोष्टी किती कनेक्टेड आहेत, कारण आपण सगळ्या त्या आपल्याला वाटणं या गोष्टीमध्ये आहोत, पण ती समाधानता आणायला पाहिजे. मला वाटतं ते खूप गरजेचं आहे हो. ते आचरणात आणणं गरजेचं आहे. म्हणून या भक्ताचे जे हे गुण आहेत ना, हे गुण जाणून घ्या. त्याला अॅनलाईज करा आणि ते आपल्यामध्ये आपण कसे आत्मसात करू शकतो. कठीण आहे हो, खूप कठीण आहे. सोपं काहीच नाहीये त्याच्यामध्ये. पण निदान आपण तो प्रयत्न करू शकतो. आपण जेव्हा कृष्ण भावनेमध्ये आलो आहोत आणि ती कृष्ण भावना जिथे आपण सर्वं कृष्णार्पणम म्हणतो, तिथे मग का इतरांचा द्वेष, का इतरांसाठी तो हेवा आणि हे या गोष्टींमध्ये पडायचं? अहो, त्याच्या पलीकडे गेलं पाहिजे. तो कुठेतरी हेट्रेड मनामध्ये त्याविषयी असंतोष आणि मग त्याने स्वतःचाच त्रागा करून घ्यायचा, स्वतःच्या शरीरालाच त्रास करायचा. कशासाठी? कशासाठी? काय मिळणार आहे त्याच्यातनं? याचा थोडा जरी विचार केलात ना, की काय निष्पन्न होणार आहे त्याच्यातनं, बऱ्याच गोष्टी सुलभ होतील हो तुमच्यासाठी. बऱ्याच हे प्रॅक्टिकल गोष्ट मी सांगते, अगदी प्रॅक्टिकल गोष्ट. हे खूप महत्वाचं आहे आणि हे आचरणात आणण्याचा प्रयत्न करा. खूप, खूप, खूप गोष्टी तुम्हाला सुलभतेने तुम्ही त्याचा विचार करू शकाल. आपल्याला एक ट्रान्सफॉर्मेशन झाल्याचा एक कुठेतरी वेगळा अनुभव येतो आणि तो खूप गरजेचा असतो. नाहीतर काय उपयोग हो? आपण आणि मग सामान्य मी असं म्हणत नाही, की ते त्यांच्या प्रत्येक जणाला कसं आहे ना, की आपण आपलं आचरण बदलू शकतो. आपण समोरच्याला नाही बदलू शकत. ही गोष्ट खूप महत्वाची. You can control yourself, not you cannot be the other cannot be under your control. आपण ते महत्वाचं आहे आणि म्हणूनच स्वतःमधले ते बदल तुम्ही कशा प्रकारे तुम्ही उद्विग्न होता कामा नये. कशा प्रकारे तुम्ही त्या साधनांद्वारे स्वतःचं मनःसामर्थ्य वाढवायचंय, या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. अशा प्रकारे या भक्तांचे गुण जाणण्याचा प्रयत्न करा. तो या सगळ्याच्या पलीकडे गेलेला असतो, कारण तो भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करत असतो. गुणातीत ज्याप्रमाणे पराशक्तीमधले भगवंत हे सगळ्याच्या मग सत्व, रज, तम या कुठल्याही गुणांचा त्यांच्यावरती प्रभाव नाही. त्याच्या पलीकडे आहे तो भगवंत. त्याच्यावरती कुठलाही ते त्या कमळाच्या पानाप्रमाणे त्या पाण्याचा स्पर्श देखील त्या कमळाच्या पानाला होत नसतो. आणि अशा प्रकारे मग जसं शुद्ध भक्तांविषयी तसेच गुण सांगितले, ते भगवंतांच्याच गुणांची प्राप्ती करतात आणि त्याप्रमाणे भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करतात. कारण मूळ आपण आध्यात्मिक आहोत. ते अध्यात्म कुठेतरी विस्मरणात जातंय. म्हणून हा सगळा प्रपंच आहे आणि म्हणून हे सगळं प्रयोजन आहे. आणि ते जाणण्याचा प्रयत्न करण्याचा तरी आपण प्रयत्न केला पाहिजे. कठीण आहे खूप. आचरणात आणणं खूप कठीण आहे. प्रॅक्टिकली सांगणं खूप सोपं असतं. पण ते भक्तांचे गुण लक्षात घ्या. ही खूप महत्वाची गोष्ट आहे. अनपेक्षः शुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथः सर्वारंभं परित्यागी यो मद्भक्तः स मे प्रियः. हरे कृष्ण. वसुधा माताजी वाचा, वसुधा माताजी. हरे कृष्ण. जो माझा भक्त साधारण दैनंदिन क्रियावर अवलंबून नसतो, जो शुद्ध, कुशल, चिंतारहित, दुःखमुक्त आणि कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी महत् प्रयास करीत नाही, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग अशा प्रकारे जो दैनंदिन क्रियांवर अवलंबून नसतो, तो त्याला चिंताच नसते हो. त्याला जसं जसं NNT प्रभूजी म्हणतात, बऱ्याचदा त्यांनी सांगताना सांगितलं, की मंदिरामध्ये मग त्यांनी पूर्णपणे भगवंतांच्या त्या सेवेमध्ये स्वतःला वाहून घेतलेले. मग त्यांना सुद्धा भ्रांत पडलेली असते, की हां, मग खायला मिळणार का हे? ते म्हणतात, आम्ही नाही या सगळ्याची चिंता करत. त्याच्या पलीकडे असतो भगवंत आहेत आणि आपल्याला कमी नाही पडणार आहे. जसं मृगारींबद्दल नारद मुनींनी सांगितलंय, मृगारी ऋषी कसे झाले, की तुला तुझ्या उपजीविकेकरता तू करतोयस, मग मी तो प्रश्न तुझा सोडवेन. पण तू भगवंतांच्या भक्तीमध्ये आणि तू हे सगळं हे अतिशय घाणेरडं आणि अतिशय नीच असं कृत्य करणं तू थांबव. मी तुला नक्कीच तुझ्या उपजीविकेसाठी दुसरा मार्ग दाखवीन. अशा प्रकारे नारद मुनी जेव्हा सांगतात, की तोच प्रश्न आहे ना, त्या प्रश्नाची मी काळजी करू नकोस. भगवंत त्याची काळजी घेतील जेव्हा तू स्वतःला त्या मार्गावर आणशील. आणि अशा प्रकारे मग त्याच्या पलीकडे तो गेलेला असतो. दुःख मुक्त आणि कोणतेही फळ प्राप्त करण्यासाठी महत् प्रयास. कारण स्वतःसाठी मला हे हवंय, मला ते हवंय, याच्या पलीकडे गेलेला असतो. कारण सर्व कृष्णार्पणम. एखाद्याने भक्ताला धन देऊ केले तरी ते मिळवण्याकरता त्याने धडपड करू नये.
भगवंतांच्या कृपेने जर आपोआपच भक्ताला धनप्राप्ती झाली तर त्यामुळे तो पुरळून जात नाही. तो दुःखातही होरपळत नाही आणि सुखातही पुरळून जात नाही. स्वाभाविकच भक्त दिवसातून निदान 2 वेळा तरी स्नान करतो आणि आपली साधना करण्यासाठी प्रातःकाली लवकर उठतो. त्याप्रमाणे साहजिकच तो अंतर्बाह्य पवित्र असतो. जीवनातील सर्वच कर्मांचे सार माहीत असल्याने भक्त हा नेहमी दक्ष असतो आणि वैदिक शास्त्रांवर त्याचा दृढ विश्वास असतो. भक्त हा कोणत्याही एका विशिष्ट पक्षाची बाजू घेत नसल्यामुळे तो चिंतामुक्त असतो. तो सर्व उपाधीतून मुक्त असल्यामुळे कधीच दुःखी होत नाही. मला ते डेझिग्नेशन पाहिजे. अरे मला तुम्ही हे म्हणत नाही म्हणजे काय? माझ्या माझ्या स्टेटसला ते शोभणारं नाही. हे सगळं त्याच्या पलीकडे असतो भक्त. कारण हे माझ्या बॉडीला मिळणारं डेझिग्नेशन आहे. पण व्हाय डू यू नीड इट? मी आनंदी आहे, कबूल आहे. मग भौतिक गोष्टींमध्ये या गोष्टी सगळ्या तुम्ही म्हणाल, की ह्याची सगळ्याची गरज तर पण पण त्याच्यातल्याही त्या भावना महत्वाच्या आहेत आणि कशा प्रकारे तुम्ही ते इम्प्लिमेंट करताय, कशा प्रकारे तुम्ही ती गोष्ट हाताळताय त्यालाही तितकीच महत्व आहे. तो सर्व उपाधीतून मुक्त झाल्यामुळे कधीच दुःखी होत नाही. शरीर हीच एक उपाधी असते हे जाणून शारीरिक दुःखांपासून तो मुक्त असतो. भक्तीला प्रतिकूल असणाऱ्या कोणत्याही गोष्टीचा शुद्ध भक्त स्वीकार करीत नाही. उदाहरणार्थ, प्रचंड इमारतीच्या बांधकामासाठी पुष्कळ शक्ती खर्ची पडते आणि जर असे बांधकाम त्याला भक्तीमध्ये प्रगती करण्यास लाभदायक ठरत नसेल, तर तो त्याचा अंगीकार करीत नाही. भगवंतांसाठी तो मंदिर बांधू शकेल आणि त्यासाठी सर्व प्रकारचे कष्टही करील, परंतु स्वतःसाठी एखादे मोठे घर बांधणार नाही. म्हणजे तो स्वतःसाठी त्या गोष्टी करण्यापेक्षा मग त्या बिल्डिंग बांधेल, पण तिथेच मंदिराची स्थापना करेल आणि तिथेच ती कृतज्ञता मग तो तो विचार करण्याच्या पलीकडे तो भक्त असतो, तो शुद्ध भक्त असतो. हो. कारण तो स्वतःच्या विचारांच्या पलीकडे जाऊन त्या गोष्टी फक्त भगवंतांप्रती करण्याचा त्याचा तो प्रयास असतो. हे जाणणं महत्वाचं आहे आणि ती शुद्धता खूप ती ती पातळी खूप महत्वाची आहे. ती जाणणं खूप महत्वाचं आहे. यो नरिष्यति न द्वेष्टि न शोचति न कांक्षति शुभाशुभ परित्यागी भक्ती मान्य समे प्रिय. कसा भक्त बघा. हरे कृष्ण. सुनील प्रभुजी वाचा. हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण माताजी. जो हर्षितही होत नाही आणि दुःखही करत नाही, शोकही करीत नाही किंवा आकांक्षाही करीत नाही आणि ज्याने शुभाशुभ गोष्टीचा त्याग केला आहे, असा भक्त मला प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण प्रभुजी. मग तो हर्षी, जसं मी म्हटलं, सुखात एकदम हुरळूनही जात नाही आणि दुःखामध्ये होरपळूनही जात नाही, शोक करीत नाही किंवा आकांक्षाही करीत नाही. ज्याने शुभाशुभ गोष्टींचा त्याग केलाय, या शक्याच्या पलीकडे गेलाय, ती शुभ ही गोष्ट अशी आहे तशी आहे, त्या गोष्टीच्या पलीकडे त्याचे विचार केलेले आहेत, पण तो कसा बघतो आहे त्या प्रकारे. भौतिक लाभामुळे शुद्ध भक्त हर्षित होत नाही किंवा दुःखीही होत नाही. तसेच आपल्याला एखादा पुत्र किंवा शिष्य मिळवण्यास तो फारसा उत्सुक नसतो किंवा ते न मिळाल्यामुळे तो दुःखीही होत नाही. आपल्याकडे अतिप्रिय वस्तू गमावल्यामुळे तो शोकही करीत नाही. त्याचप्रमाणे इच्छित वस्तू प्राप्त न झाल्यास व्यथितही होत नाही. तो सर्व प्रकारच्या शुभाशुभ पापकर्मांच्या पलीकडे असतो. भगवंतांच्या संतुष्टी प्रित्यर्थ तो सर्व प्रकारची संकटे सहन करण्यास तयार असतो. त्याच्या भक्तीमध्ये कोणतीही गोष्ट बाधक ठरत नाही. असा भक्त श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय आहे. किती सुंदर प्रकारे वर्णन केलं. कुठल्या प्रकारचा भक्त, अशाही भक्त भगवंताला प्रिय आहेत. मग तुम्हाला कुठेतरी सिमिलॅरिटी दिसेल त्या श्लोकामध्ये, कारण तशा प्रकारचा भक्त, मग त्याचा उल्लेख काही ठिकाणी परत परत आहे की कुठल्याही प्रकारच्या त्या भावनांच्या पलीकडे तो गेलेला असतो. मला ही गोष्ट हवी आहे, मला ती गोष्ट, कारण तो भक्त, शुद्ध भक्त फक्त भगवंतांच्या चिंतनात असतो आणि कृष्णासाठी, जे कृष्णाच्या संतोषासाठी आहे त्याच्यात माझा संतोष आहे, त्याच्यात माझा आनंद आहे, हीच गोष्ट फक्त तो आपल्या मनाला त्याने तीच त्या गोष्टीची धारणा केलेली असते आणि त्या प्रकारे त्याच्या मनाची धारणा असते. समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयोः शीतोष्ण सुख दुःखेषु समसंग विवर्जितः तुल्यनिंदा स्तुतिर्मौनी संतुष्टो येन कथा केनचित् अनिकेतः स्थिरमतिर्भक्तिमान् मे प्रियो नरः. हरे कृष्ण. रीना माताजी.
हरे कृष्ण माताजी. जो मनुष्य शत्रू आणि मित्र यांच्या ठिकाणी समान असतो, जो मानापमान, शीत उष्ण, सुख दुःख, स्तुती निंदा यामध्ये समभाव राखतो, जो कुसंगापासून नेहमी मुक्त असतो, सदैव शांत आणि जे काही मिळेल त्यात संतुष्ट असतो, जो घरादाराची काळजी करीत नाही, ज्ञानामध्ये स्थित आहे आणि भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. अरे खूप सुंदर वर्णन केलंय बघा. प्रत्यक्ष त्या अनुवादामध्येच आपल्याला कितीतरी गोष्टी क्लिअर होतात. कारण जो कुसंगापासून नेहमी मुक्त असतो, मग त्याला त्याला त्या गोष्टींमध्ये इतकी त्याच्या मनाची धारणा क्लिअर असतं त्याच्या मनातल्या भावना, की त्यामुळे त्या गोष्टींमध्ये तो तशा दृष्टीने पाहतो. त्याचा जो दृष्टिकोन असतो तो त्याच प्रमाणे असतो. भक्त सदैव कुसंगापासून मुक्त असतो. मनुष्याची कधी कधी स्तुती केली जाते किंवा निंदा केली जाते. मानव समाजाचा हा स्वभावच आहे. भक्त हा नेहमी लौकिक स्तुती, निंदा, सुख दुःख इत्यादींच्या पलीकडे असतो. तो अत्यंत सहनशील असतो. कृष्ण कथे वाचून इतर काहीही बोलत नसल्यामुळे त्याला मौनी म्हटले जाते. मौन म्हणजे मुळीच बोलू नये असे नव्हे, तर मौन म्हणजे निरर्थक काही बोलू नये. केवळ आवश्यक तितके बोलावे आणि प्रजल्प म्हणतात त्याला, की पुढे जाऊन आपण जेव्हा नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन मध्ये बघतो किंवा भक्ती रसामृत सिंधू मध्ये, की प्रजल्प, की आवाज बी काही बोलत नाही, फक्त मोजकं बोलतो आणि फक्त भगवंतांविषयी बोलतो. केवळ आवश्यक तितकेच बोलावे आणि भक्तासाठी आवश्यक बोलणे म्हणजे भगवत कथा होय. भक्त हा सर्वच परिस्थितीमध्ये सुखी असतो. त्याला कधी कधी स्वादिष्ट रुचकर भोजन मिळेल अथवा कधी कधी मिळणारही नाही, परंतु तो तृप्त असतो. कारण ती जी मनाची तृप्तता असते ना, मन, बुद्धी आणि अहंकार, हा अहंकार बाजूला ठेवलेला असतो आणि मन आणि बुद्धी भगवंतांवर पूर्णपणे केंद्रित केलेली असते. कारण तो मीपणा बाजूला ठेवलेला असतो आणि म्हणूनच कुठल्याही प्रकारच्या भावनांच्या पलीकडे तो भक्त गेलेला असतो. इतकी सहनशक्ती त्या मनामध्ये असते, की मग ठीक आहे, जे मिळतं आहे त्याच्यामध्ये तो सुखी असतो. तो घरदाराबद्दल चिंता करीत नाही. तो कधी कधी वृक्षाखाली राहील अथवा राजवाड्यासारख्या मोठ्या इमारतीत राहील, परंतु त्याला कशाचेही आकर्षण नसते. त्याला स्थिर म्हटले जाते. स्थिताधीर म्हणून. कारण तो आपल्या निश्चयामध्ये आणि ज्ञानामध्ये स्थिर असतो. भक्ताच्या गुणवर्णनात आपल्याला काही पुनरावृत्ती आढळेल, परंतु भक्ताने हे सर्व गुण प्राप्त करणे आवश्यक असल्याचे तथ्य निक्षून सांगण्याकरता ही पुनरावृत्ती करण्यात आलेली आहे. सद्गुणांशिवाय मनुष्य शुद्ध भक्त होऊ शकत नाही. हराव भक्तस्य कुतो मद गुणः महत् गुणः. अर्थात जो भक्त नाही त्याच्याकडे सद्गुण असू शकत नाही. भक्त नाही तो दुर्गुणी, तो सद्गुणी असू शकत नाही. भक्त म्हणून ओळखले जाण्याची ज्याची इच्छा आहे त्याने सद्गुणच विकसित केले पाहिजे. भक्त म्हणजे सद्गुणी ही व्याख्या आहे. सत्वगुणातला म्हणजे भक्त आहे आणि त्याच्याही पलीकडे राहतात. कारण सत्वगुण पण कुठेतरी बांधतोय. 14व्या अध्यायात आपल्याला बघायचंय, सत्वगुणही कुठेतरी त्या सुखाशी बांधला जातोय. म्हणून त्याच्याही पलीकडे गुणातीत जायचंय आणि तसा हा भक्त आहे. आणि म्हणून त्याने त्या प्रकारे स्वतःला विकसित केले पाहिजे. हे सद्गुण प्राप्त करण्यासाठी त्याला विशिष्ट बाह्य प्रयास करणे आवश्यक नाही, तर कृष्ण भावनेमध्ये आणि भक्तीमध्ये संलग्न झाल्याने असे गुण आपोआपच विकसित होण्यास मदत होते. खूप सुंदर कथा आहे त्याच्यामधल्या एक दोन. मी आता थोडा वेळेअभावी, कारण 5:50 झाले, आपण शेवटचा श्लोक घेऊया. पण आपण पुढच्या अध्यायाच्या सुरुवातीला मी काही 1-2 कथा तुम्हाला या भक्तांच्या सांगेन नक्की. मला खूप आवडेल सांगायला, कारण 18 दिवसांच्या श्लोकामध्ये कोर्समध्ये बऱ्याच कथा सांगितल्या जातात. पण आता आपण त्या प्रत्येक श्लोकाचं विवेचन करतोय. पण नक्की मी तुम्हाला याच्या कथाही अगदी नक्की सांगेन. तर आपण आता हा श्लोक पूर्ण करून थांबवूया आणि पुढच्या अध्यायाच्या सुरुवातीला, 13व्या अध्यायाच्या सुरुवातीला आपण त्या कथांचं थोडं चर्चा करू आणि नक्की त्या कथा मी सांगेन. ये तु धर्मामृतमिदं यथोक्तं पर्युपासते श्रद्धा मत्परमा भक्तास्ते तीव मे प्रियाः. हरे कृष्ण. वसुधा माताजी वाचा. हरे कृष्ण. जे या अविनाशी भक्ती मार्गाचे अनुसरण करतात आणि मला परमलक्ष्य मानून श्रद्धेने पूर्णतया संलग्न होतात, ते मला अत्यधिक प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भगवंत सांगतायत की भगवंतांनी सांगितलंय की कशा प्रकारे या भौतिक गोष्टीतून स्वतःला
अनासक्त करून आणि भगवंतांच्या भक्तीवर पूर्णपणे संलग्न होऊन अशा प्रकारे जो स्वतःला त्या पूर्णपणे संलग्न होतात अशा भक्तीमध्ये परम लक्ष हे भक्ती मानून जे श्रद्धेने, कारण भक्तीचा पहिला टप्पा हा श्रद्धा हो. श्रद्धा, साधुसंग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती. त्या अनर्थ म्हणजे काय? मद, मोह, काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर या सगळ्यातून अनासक्ती आणि त्यानंतर निष्ठा. कारण ती निष्ठा म्हणजे दृढ निष्ठा पाहिजे. रुची, रुची म्हणजे भगवंतांच्या नामस्मरणाची रुची. जसं भगवंतानी त्या नामस्मरणाने प्रत्यक्ष भगवंत आपल्या अगदी मुखावरती म्हणजे ती त्यांच्या आंतरिक शक्तीने नाचतायत, असं नृत्य करतायत, हा भाव मनामध्ये, ती रुची निर्माण झाली पाहिजे भगवत नामाविषयी. आणि मग भगवंतांप्रती आसक्ती, भाव भक्ती, तो भाव डेव्हलप झाला पाहिजे, मगच त्याचं प्रेमात रूपांतर होऊ शकतं. असा या भक्तीचा टप्पा आहे. आणि याप्रमाणे मनुष्य भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये संलग्न होतो, की ज्या नवविध भक्तीच्या सेवा आणि निरनिराळ्या प्रकारे विधी नियमांचं पालन करून कर्म भगवंतांना अर्पण करून, जसं भगवंतांनी सगळ्या ऑप्शन्स उदाहरण आणि सगळं जे समजावून सांगितलेलं आहे, त्या प्रकारे भगवंतांच्या भक्तीमध्ये भक्त संलग्न होत असतो. हाच मार्ग या अध्यायामध्ये सांगण्यात आला आहे. म्हणून भगवत प्राप्तीकरता केवळ भक्ती हा एकमेव आध्यात्मिक साक्षात्काराचा मार्ग आहे. या अध्यायात सांगितल्याप्रमाणे केवळ आध्यात्मिक साक्षात्काराकरिता परम सत्याच्या निर्विशेष स्वरूपाची शिफारस करण्यात आली आहे. आणि म्हणूनच दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर मनुष्याला जोपर्यंत शुद्ध भक्तांची संगत लाभत नाही तोपर्यंतच निर्विशेष ब्रह्म लाभदायक ठरू शकते. निर्विशेष ब्रह्माची प्राप्ती करण्याकरता मनुष्य फल आशा विरहित कर्म करतो आणि चेतन तत्व आणि पदार्थांचे आकलन होण्याकरता ज्ञानाचे अनुशीलन व ध्यान करतो. जोपर्यंत मनुष्याला शुद्ध भक्ताचा संग लाभत नाही तोपर्यंतच हे आवश्यक आहे. सुदैवाने मनुष्यामध्ये कृष्ण भावनेत संलग्न होण्याची इच्छा विकसित झाली तर त्याला आध्यात्मिक साक्षात्कारातील क्रमिक पद्धतीचे अवलंबन करण्याची आवश्यकता नाही. जो निर्विशेष ब्रह्मामध्ये आहे त्याला या टप्प्यांची आवश्यकता पडेल, पण जो भक्ती मार्गातच अगोदर आहे, जो कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांग योग या मार्गाने हळूहळू चाललाय त्याला त्याची गरज पडेल. जो ब्रह्मा, परमात्मा या टप्प्याटप्प्याने भगवंतांना जाणतोय त्याला त्या गोष्टींची आवश्यकता पडेल, पण भक्ताला नाही. जो भगवंतांच्या सेवेमध्ये आहे, जो नामस्मरण करतो आहे, तो निश्चितच त्या शुद्ध भक्तीमध्ये अगोदरच आहे. तो मार्गच वेगळा आहे. भगवद्गीतेतील मधल्या 6 अध्यायांमध्ये वर्णन केल्याप्रमाणे भक्ती ही अधिक अनुकूल आहे. मनुष्याने प्राणधारणाकरिता मनुष्य भौतिक पदार्थांची चिंता करण्याची आवश्यकता नाही, कारण भगवत कृपेने सर्व गोष्टी आपोआपच घडून येतात. या प्रकारे भगवद्गीतेच्या भक्तियोग या 12व्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. इथे आपला हा सुंदर असा भक्तियोगाचा अध्याय संपन्न होत आहे. इति 12ोऽध्याय समाप्तः. खूप सुंदर असं निरूपण आहे. प्रत्यक्ष जे आपण श्लोकाचे अनुवाद वाचलेले आहेत आणि मी प्रयत्न करून तुम्हाला ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आपण जशा म्हटलं की कथा निश्चितच मी तुम्हाला याविषयीच्या सांगेन आणि खूप सुंदर कथा आहेत काही काही भक्तीमधल्या, तर त्या आपण नक्की सांगेन. तर आता मुद्दा माताजींचा वर्ग असेल तर आपण 5:55 झालेत. एक 5 मिनिटं घेऊया आणि कोणाला काही शेअर करायचं आहे, काही टीका टिप्पणी आणि काही तुमचे अनुभव शेअर करायचे असतील तर नक्की शेअर करा. सॉरी, रेकॉर्डिंग थांबवते फक्त.